हॅलो तो गाईस, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे इंडियन पेट्स या चॅनलमध्ये. आज मी मोतीचा व्हिडिओ टाकते, तो पण घराजवळील छोट्या वॉटरफॉलमध्ये तो खेळत होता तेव्हाचा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. ओके, तर तुम्ही व्हिडिओ बघा. चालेल मग, बाय. तेरे इस प्यार को मैंने जिंदगी बनाई है। साथ तेरा हर बात तेरी वो किस्से मुस्कुराने के, साथ तेरा हर बात तेरी वो किस्से मुस्कुराने के। बस प्यार तेरा सच्चा, सब रिश्ते हैं दिखावे के। मेरा भाई तू चला रिटर्न चला घरी चला. मेरा भाई तू मेरी शान है। मेरा भाई तू मेरा भाई चल त्या साईडला टाक. मेरा भाई तू मेरा राहू दे येऊ दे. तुझी थांब सगळ्याला थांबतो. असं पडतो. है खिलाया। हां बस. हंसना रोना चलना मुझको तूने ही सिखाया। सिखाया तूने है खिलाया। हंसना रोना चलना मुझको तूने सिखाया। मेरी खुशी में तू यूं मुस्कुराया। मेरी खुशी में तू यूं मुस्कुराया। तेरी तो मैं तेरा साया। मेरा भाई तू मेरी जान है। मेरा भाई तू मेरी शान है। ये मेरा भाई ये तू मेरा भाई आला ये. मेरा भाई चला तर आता भेटूया आपण इंडियन पेशच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ मी थोड्याच दिवसात टाकेन. चला तर बाय.